तर बघा, आज आपण बघणार आहोत बेसनचे लाडू कसे बनवायचे, त्याची क्वांटिटी काय असेल, बेसन किती प्रमाणात घ्यायचं, साखर किती प्रमाणात घ्यायची, काय काय यूज करायचं, खूप साऱ्या ट्रिक्स आणि टिप्स याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे। तर कशी करायची असते ही रेसिपी बघा। आज आपण बेसनाच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत। तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघा। इथे मी घेतलेलं आहे बेसन, तर हे प्रमाण मोजून घेतलेलं आहे। तर हे 2 वाट्या बेसन मी घेतलेलं आहे। जर आपण 2 वाट्या बेसन घेत असू तर त्यासाठी आपल्याला त्याच्या अर्धी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे दळलेली। तर इथे मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी मी 1 वाटी साखर दळलेली साखर घेतलेली आहे बघा, पिठी साखर। तर याच वाटीने मी बेसनही मोजून घेतलेले आहे, त्यामुळे ही वाटी साखर घेतलेली आहे। आणि हे ड्रायफ्रुट्स आहेत आणि तूप घेतलेलं आहे बघा। 2 वाट्या आपण बेसन पीठ घेतले, त्यामुळे त्याच्यासाठी मी अर्धी वाटी तूप वापरत आहे। तर एवढे मी तूप घालणार आहे। जर आपल्याला नंतर लागलं तर आपण कमी किंवा जास्ती करू शकतो। ते बघा, आता आपल्याला इथे जाडबुडाची कढई घ्यायची आहे। आपल्याला गॅस ऑन करून घेतलेला आहे मी। आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे आपलं तूप। आपल्याला यामध्ये आपलं बेसन घालून घ्यायचं आहे। आता आपल्याला हलवत राहायचं आहे, मिक्स करायचं आपल्याला। आता आपल्याला याला व्यवस्थित असं ढवळत राहायचं, याला सतत हलवत राहायचं आपल्याला। याला सतत हलवायचं नाही तर मग आपलं बेसन खाली लागेल कढईला आणि त्याला करपूस असा वास येईल करपलेला, तर ते चांगलं नाही लागणार। त्यामुळे आपल्याला याला सतत असं भाजायचं आपल्याला बेसनाला व्यवस्थित असं। याच्यामध्ये अशा गाठी वगैरे राहू द्यायच्या नाही आहेत आपल्याला। याला मंद आचेवरती बराच वेळ आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे बघा। आपण कधीपर्यंत भाजणार आहोत तर याला असा बदामी रंग येईपर्यंत आपल्याला याला भाजायचं, व्यवस्थित असा वास आला पाहिजे आपल्याला याचा, तोपर्यंत याला असं भाजत राहायचं आपल्याला बघा। याला आपल्याला सतत असं हलवत राहायचं आपल्याला बेसनाला, नाहीतर आपलं बेसन खाली लागून जाईल। बेसनच्या लाडूसाठी बेसन जे आहे ना आपल्याला दळूनच आणलं पाहिजे, म्हणजे दळून आपल्याला रवाळ असं टेक्स्चर त्याचं ठेवायचं असतं। पण मी हे विकतचं जे बेसन मिळतं बाजारात त्याचेच मी बनवत आहे, मला दळून आणायला वेळ नाही भेटला। तर मग आता आपल्या याच्यातल्या सगळं बेसनच्या गाठी आपल्या सगळ्या सुटायला लागलेल्या आहेत, एकजीव होतं आपलं बेसन। आपल्याला सतत असं हलवत राहायचं, सतत ढवळत राहायचं। तर बघा, मी अजून 1 चमचा याच्यामध्ये तूप घालून घेत आहे। बघा, आता आपल्या बेसनचा रंग बदललेला दिसतोय आपल्याला, पण आपल्याला अजून परतून घ्यायचे जोपर्यंत याच्यामधून तूप बाहेर येत नाही, जोपर्यंत आपलं बेसन त्यात विरघळत नाही तुपामध्ये, तोपर्यंत आपल्याला याला अजून भाजून घ्यायचं आहे।
बघा एकदम पेढ्यासारखं झालेलं आहे आपलं बेसन आता भाजल्यानंतर. अजून एक 4 ते 5 मिनिट याला आपल्याला भाजून घ्यायचंय. तर बघा आता आपलं बेसन एकदम सॉफ्ट झालेलं आहे आणि भाजून झालेलं आहे ते आता. तर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर. तर मी साखरेमध्येच वेलची पावडर घालून घेतलेली आहे, साखर मिक्सरमध्ये काढून. तर तुम्ही जर त्यामध्ये काढून घेतलेली नसेल तर तुम्ही याच्यामध्येच वेलची पावडर घालू शकता. तर गॅस बंद केलेला आहे बघा. याला आपल्याला एक साधारण 10 मिनिटं थंड होऊ द्यायचं, 10 ते 15 मिनिटं. बाउलमध्ये काढून घेते मी याला. बघा आता बेसन आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. थोडंसं कोमट आहे हे, आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. जास्त पण थंड नाही होऊ द्यायचं याला पूर्ण. आता आपल्याला यामध्ये आपली पिठी साखर मिक्स करून घ्यायची. तर बघा झालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेते. आता 2 वाटी बेसनापासून माझे 12 लाडू तयार झालेले आहेत. पूर्ण लाडू वळून घेतलेले आहेत मी. तर 2 वाटीपासून माझे 12 लाडू तयार झालेले आहेत आणि हा एक छोटा झालेला आहे. तर आता बघा आपण याला गार्निशिंग करूया. आपले जे उरलेले काजू बदाम वगैरे होते, पिस्ता, ते याच्यावरती आपण असे ठेवून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रुट्स लावू शकता, पिस्ता, बदाम, काजू किंवा मनुका वगैरे. छान दिसतं ना गार्निशिंग केल्यानंतर. आपला पदार्थ हा सुरेख दिसतो, म्हणून गार्निशिंग करायचं असतं. तर बघा, करून बघा ही रेसिपी कशी वाटली मलाही कळवा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील किंवा माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. थँक्यू.